मुंबईच्या सायन पुलाच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं आणि त्यामुळे सायन पुलावर वाहतुकीचा ब्लॉक घेण्यात आला. या पुलाच्या बेअरिंग बदलण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. मात्र यामुळे सायन पुलाच्या खाली मोठी वाहतुकीची कोंडी होती आहे. पुलाचं कामही झालं पाहिजे, मात्र वाहतूक सुरळीत सुरू राहण्यासाठी वाहनधारकांनी शिस्त पाळली पाहिजे आणि त्यासाठी या भागामध्ये जादा वाहतूक पोलिसांनी नेमणूक करावी अशी मागणी नागरिकांनी केली. ब्रिज वरचा असतो ना तेव्हा इझिली फील होतो आम्हाला जायला याय जायला, ट्राफिक नसते. पण आता वरचा ब्रिज काम चालू आहे तर यामुळे आपल्याला भरपूर ट्राफिक भेटतो. वरून जे रोडाचे तुम्ही कंडिशन बघताय का, ट्राफिकमध्ये कोण प्रॉपर ट्राफिक पण रूल फॉलो करत नाही आणि त्यामुळे आपले सहसा भरपूर ट्राफिक पण वाढते. लवकरात लवकर काम पूर्ण केलं पाहिजे लोकांनी, तरी ट्राफिक सगळं सॉल्व होऊन जाईल. नाही तर भरपूर ट्राफिक होते, सकाळची एवढी ट्राफिक नसते तेवढी ट्राफिक आता आहे. आणि ज्या खालच्या रोडला तर कधी ट्राफिकच नसते. वरचं काम लवकर केलं तर खालच्या रोडला ट्राफिक नाही होणार. 15 मिनिटात येणारे आम्ही, 1 घंटा लागतो आम्हाला इकडं. किती त्रास व्हायला लागला आम्हाला माझ्या याला विचारा. भरपूर पाहिजे, चालू करा काहीतरी टेम्पर, काहीतरी मार्ग काढा, काहीतरी मार्ग काढायला पाहिजे की नाही.